गोवा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल आज नुकताच जाहीर करण्यात आलाय। परवरी इथल्या उच्च माध्यमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयातल्या परिषद सभागृहात हा निकाल जाहीर करण्यात आला। यंदाचा 12वीचा निकाल हा 95.46% इतका लागलाय। एकूण 19,377 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती। त्यापैकी 18,497 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत। यामध्ये मुलींचा टक्का हा 95.88 इतका आहे, तर मुलांचा टक्का 95.3% इतका आहे। 49 जणांचे निकाल वेगवेगळ्या कारणांमुळे राखून ठेवले आहेत। स्क्रीनवर दिसणाऱ्या या 2 वेबसाईट शिक्षण मंडळाच्या आहेत। या वेबसाईटवर तुम्हाला निकाल पाहता येणार आहे। दरम्यान 10वीचा निकाल हा मेच्या मध्यात जाहीर होणार असं सांगण्यात आलं होतं। त्यानुसार हा निकाल जाहीर करण्यात आलाय। एकूण 9,661 मुलांनी परीक्षा दिली होती। त्यापैकी 9,181 मुलं उत्तीर्ण झाली आहेत, तर 9,716 मुलींनी परीक्षा दिली होती। त्यापैकी 9,316 मुली उत्तीर्ण झाल्या आहेत। 75 खासगी विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती। त्यापैकी 37 जण पास झाले आहेत। 1.33% इतका हा निकाल लागलाय। ITI मध्ये 43 जणांनी परीक्षा दिली होती। त्यापैकी 30 जण उत्तीर्ण झाले आहेत। 8 जणांचे निकाल राखून ठेवले आहेत। एकूण टक्केवारी ही 69.77% इतकी आहे। एकूण 291 रिपीटर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती। त्यापैकी 180 जण पास झाले आहेत आणि ही टक्केवारी 61.86% इतकी आहे। 141 दिव्यांग विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती। त्यापैकी 138 जण उत्तीर्ण झाल्यात। 97.86% इतका हा रिझल्ट लागलाय। मागच्या वर्षी म्हणजेच 2022 मध्ये 12वीचा निकाल हा 92.66% इतका लागला होता। सोमवारी म्हणजेच 8 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून शाळेच्या लॉग इन वरून तुम्हाला निकाल डाउनलोड करता येणार आहे। विद्यार्थ्यांना या अधिकृत संकेतस्थळावरून निकालाची प्रत डाउनलोड करता येणार आहे।